आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. गेले अनेक वर्ष या भागातून आपण एक सज्जन सालस प्रामाणिकपणा म्हणून एक निवडून दिलेले दीपक केसरकर यांच्या बाबतीत या ठिकाणी सुरुवातीलाच मी बोलेन. बांधवांनो, आज बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की गेले अनेक वर्ष एकामेकाच्या उरावरती बसलेले आज सगळे एकत्र आलेत आणि आता प्रचाराला लागले. राणेसाहेबांवरती सातत्याने ते बोलायचे की या भागामध्ये दहशतवाद त्यांनी आणला, या भागामध्ये अनेक घटना घडल्या, त्याची जबाबदारी राणेसाहेबांवर टाकायचे. आणि आज ही दोघे एकत्र येऊन ही जादू फक्त दीपक केसरकरच करू शकतात. कारण आता बघितल्यानंतर दीपक केसरकर एक चांगले ऍक्टर आहेत, तसेच ते त्या चांगले मॅजिककारी आहेत, चांगली जादू करतायत. त्यांना सगळ्यांना एकत्र आणण्याचं जमतंय आणि सगळ्यांना एकत्र आणतायत. बांधवांनी 4-5 प्रश्न या ठिकाणी तुमच्या समोर ठेवतोय. पहिला प्रश्न, या ठिकाणी 60 कोटी तिलारी नळपाणी योजना होती, ती नळपाणी योजना हे पुरे करू शकलेत काय? त्या नळपाणी योजनेच्या जवळजवळ 18 वर्ष झाली. यांच्याकडे वेळ नसल्यामुळे ते तिलारीचं पाणी वेंगुर्ल्यापर्यंत पोहोचू शकलं नाही. हे बरोबर आहे का नाही? दुसरं, 2007 मध्ये भूमिपूजन केलेलं रेल्वे टर्मिनस पूर्ण होऊ शकलं काय? दुसरा विषय, आंबोलीचं पर्यटन विकास महामंडळाच्या वतीने 2009 मध्ये त्यांनी एक रिसॉर्ट बांधलं. त्याचं उद्घाटन त्या तत्कालीन मंत्री भुजबळ यांनी केलं. त्याचं उद्घाटन होऊनही आज तक ते जे रिसॉर्ट आहे ते संपूर्ण कोसळलं, ते पूर्ण झालेलं नाही. हे तुम्ही बघितलं आहे काय? सावंतवाडी बस स्थानक गेले 8 वर्ष ते पूर्ण करतायत. त्याची अवस्था प्रत्येकाने बघितली आहे, परंतु वेळ नसल्यामुळे सावंतवाडी बस स्थानकही ते पूर्ण करू शकले नाही. मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं तसंच आहे, गेले 8 वर्ष ते करतायत. सुरक्षा रक्षक केंद्र गेले 7 वर्ष पूर्ण करता म्हणून सांगताय. एमपीएससी यूपीएससी सेंटरमध्ये एकही विद्यार्थी ते घडू शकले नाही, हे सत्य आहे. शिरशिंगे धरण गेल्या 15 वर्षामध्ये पूर्ण करू शकले असते, परंतु गेल्या 20 दिवसापूर्वी ते आपली कुदळ घेऊन गेले, परंतु एमपीएससी यूपीएससी त्याचवर शिरशिंगेचं धरण ते पूर्ण करू शकले नाही, हेही सत्य आहे. अशा फसव्या माणसाला आता आपल्यापासून दूर ठेवण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन इथला बदल घडवायचा आहे. आणि बदल घडवण्यासाठी दीपक केसरकर सातत्याने आपल्याला फसवत आले आहेत आणि फक्त घोषणाशिवाय ते काही बोलत नाहीत. त्यांच्या घोषणा आता हवेमध्ये विरलेल्या आहेत. आपण बघितलं तर 200 आपल्या शहराची जी नळपाणी योजना होती, नळपाणी योजना आम्ही 18 मध्ये मंजूर केली, परंतु ह्या नळपाणी योजनेसाठी कोणताही प्रयत्न त्यांनी केला नाही. परंतु नळपाणी योजना मंजूर झाल्यानंतर ती 10 कोटी त्याच्या रुपये वाढले, पण 64 कोटी रुपयाची नळयोजना झाली. आणि आता श्रेय घ्यायला मात्र उभे राहिले हे नळपाणी योजनेचं, परंतु दीपक केसरकरांचं त्यामध्ये कोणतेही संबंध नाही. काल चर्चा करत असताना मी राजन दिलीची बोलत असताना राजन दिली साहेबांना म्हणालो की आपल्याला भुयारी गटार योजना ही सावंतवाडी शहरामध्ये राबवायची आहे. आणि भुयारी गटार योजना नसल्यामुळे सावंतवाडी शहरातील अनेक विहिरी या दूषित झाल्यात, खराब झाल्यात. तेली साहेबांनी सांगितलं की मी निवडून आल्यानंतर 2 वर्षामध्ये हे जी नळपाणी योजना, जी भुयारी गटार योजना आहे ती पूर्ण करण्याचं वचन त्यांनी त्याच बैठकीमध्ये आम्हाला दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं सावंतवाडीची विकासात्मक सुरुवात भुयारी गटार योजनेपासून सुरू होईल. आणि म्हणूनच सांगतो की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे आपले लोकप्रिय उमेदवार आहेत त्यांचा विजय निश्चित आहे. कारण अनेक भागामध्ये आम्ही गेलोय, त्या भागामध्ये त्यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. आज बसलेले सगळे हे तरुण महिलांपेक्षा पुरुषांची जास्त संख्या या ठिकाणी दिसते, तेच विजय खेचून आणतील. आणि म्हणूनच सांगतो की राजन तिले यांना प्रचंड बहुमताने विजय करा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.